नमस्कार. सगळ्यांचे पत्रकार मित्रांचे मनपूर्वक स्वागत. विठ्ठल रखुमाई देवस्थान क्षेत्र विठ्ठलवाडी हंसाबाद म्हापसा या देवस्थानच्या वतीन तुमचे सगळ्यांचे पुनश्च एकदा स्वागत. विठ्ठल रखुमाई देवस्थानात तो 100 वर्षांचो जो इतिहास असा आणि या इतिहासाक धरून जे काही योजना चालू केल्यो त्यो आम्ही कंटिन्यू दवरपाचो असो एक निर्णय घेतलो आणि आषाढी एकादशी निमित्तान शनिवार दिनांक 25 तारखेक 25 जुलयाक आम्ही वारी माझ्या पांडुरंगाची ही वारी त्या दिसा दवरलेली आसा. आज आम्ही पळयतात की विठ्ठल रखुमाईच्या जे प्रेमापोटी जो भक्तीचो सोहळो चल्ला, या भक्तीच्या सोहळ्यात लोक आम्ही म्हणतात तसे जवळजवळ 350-400 किलोमीटरचो पायी वारी चाललेली असा आणि सगळे भक्तिमय अशा वातावरणात प्रत्येकाची वारी चालू असा. आणि म्हापशाच्या विठ्ठल रखुमाई देवस्थानात एक असे ठरयले की ज्या भक्तांक आम्ही पंढरपूर वचू शकना तर ह्या प्रति पंढरपूर असलेल्या विठ्ठल रखुमाई देवस्थानात एक लहानशी वारी करची आणि प्रत्येकाक शतपावला या वारीच्या माध्यमांतून चलोंक मेळचे म्हणून आम्ही शनिवार दिनांक 25 जुलयाक सकाळी 5:30 सुमार पहाटे 5:30 वाजता सगळ्या विठ्ठल भक्तांनी विठ्ठल मंदिराकडे एकत्र येवपाचे आणि त्यानंतर शाप संक सुमार ही वारी प्रारंभ जातलो आणि त्याचो मार्ग असो आसतलो की विठ्ठल मंदिराकडसून सुरू झाली की ती जुवा मेनेजीस फार्मासी सूरज बुक स्टॉलच्या दिशेन सकयल येवन गांधी सर्कलाक वळसो घालून मारुती मंदिराकडसून ती खोर्ली सीम राष्ट्रोळी त्यानंतर पोलीस स्टेशनचो फाटलो रस्तो आणि पोलीस स्टेशनचो फाटल्या रस्त्यानसून आम्ही पुन्हा विठ्ठलवाडीन आम्ही प्रवेश करतले आणि पुन्हा देवळाकडे येयल्यानंतर या वारीची सांगता जातली. आणि या यंदापासून आम्ही ठरयले की जसे पंढरपूरच्या वारीत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्यो ज्यो पालख्यो असतात तशीच एक प्रति लहानश्यो पालख्यो या वारीत आसच्यो जेणे करून संतांच्यो पालख्यो ह्यो पांडुरंगाच्या वारीन आसूंक जाय म्हणून या यंदापासून आम्ही ह्यो 2 वारीन 2 पालख्यांची सुद्धा भितून सहभाग आसतलो. तसेच आम्ही सगळ्या भक्तजनांक एक विनंती करतात की तुम्ही शक्य असल्यास म्हणजे जो कुर्ता असता तो कुर्ता वेशभूषा करची आणि सगळ्या भक्तजनांक आम्ही एक ध्वज दितले. तसेच लहान भुरग्यांक शक्य असल्यास लहान भुरग्यांक आमच्या संतांच्या किंवा विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेत त्यांच्यानी या वारीत सहभागी जावचे जेणे करून वारीचो जो उत्साह असता, मंगलमय वातावरण असता ते निर्माण जातले. आणि अशा प्रकारच्या या वारीत सगळ्या भक्तजनांनी सहभागी मोठ्या संख्येन सहभागी जावचे कित्याक ही वारी एक आमकां वेगळ्या पद्धतीची आसा. कित्याक लोक 350 किलोमीटरचो प्रवास करून पंढरपूर वयता तर या विठ्ठल मंदिराकडसून त्या परत पुन्हा विठ्ठल मंदिराकडे येवच्या किमान 1-2 किलोमीटरचो जो प्रवास असा म्हणजे शतपावलांचो जो प्रवास असा. या प्रवासात तुम्ही मोठ्या संख्येन सहभागी जावचे. विठ्ठलाच्या नामान आम्ही गजर करूया आणि ही जी वारी असा ती म्हणजे मनात एक स्मरणीय अशी वारी असची त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करूया. सगळ्या विठ्ठल भक्तांक एक विनंती असा की त्यांच्यानी या वारीत सहभागी जावचे. तसेच आषाढी एकादशी निमित्तान यंदा विठ्ठल मंदिर पूर्ण फुलांची आरस, फुलांची सजावट असतली म्हणजे पूर्ण मंदिराक सजावट असतली यंदा फुलांची. तसेच भक्तजनांच्या सोयी खातीर भायर आम्ही मंडपची व्यवस्था केलेली असा. दर्शना खातीर पावस पडटा लोकांनी भिजच्यो न्ही म्हणून मोठ्या प्रमाणात पत्र्यांचो माटो सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घातलो वयतलो. आणि सांजच्या वेळाचेर गेली 100 वर्सांची परंपरा असलेलो आमचो भजनी सप्ताह सांजच्या 5 सुमार विठ्ठल रखुमाई गाराणे जातले. त्यानंतर जय जय विठ्ठलाच्या नामघोषान या भजनी सप्ताह सुरू जातली आणि रातची 11-11:30 दरम्यान महाआरती जावन या आषाढी उत्सवाची सांगता जातली.
तशेंच सकाळी 7 सुमार लघुरुद्र अभिषेक आसतलो आणि त्याच तशेंच सकाळी 9 ते दनपारा 1 वाजेपर्यंत महिला सुवासिनी ज्या असतात त्यांना गाभाऱ्यात आम्ही सोडले वयतले आणि त्यांच्या कडसून विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचे स्वहस्ते अभिषेक करपाची संधी असते. अशा ह्या जो उत्सव असा या उत्सवात सगळ्यांनी सहभागी जावचे. प्रामुख्यान जी वारी माझ्या पांडुरंगाची असा ही पहाटे 5:30 सुमार सगळ्यांनी विठ्ठल मंदिराकडे एकत्र येवपाची गरज असा आणि संक सुमार ह्या वारीक आम्ही प्रारंभ करतले. हितून विठ्ठल रुक्मिणीचो रथ आसतलो, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी असतली. या सगळ्या उत्साहात सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी जावची गरज असा. आजच्या या पत्रकार परिषदेक पहिली इंट्रोड्यूस करूंक जाय सगळ्यांक. माझे सचिव असा परेश नाटेकर असा, देवस्थानचे माजी अध्यक्ष असा दाफुली शिरोडकर, उपसचिव असा आमचे राहुल शिरोडकर, मुखत्यार देवळाचे असा सुरज डांगी, देवस्थानचे माजी अध्यक्ष प्रवेश नाटेकर, देवस्थानचे खजिनदार प्रसाद कोळेकर आणि देवस्थानचे उपाध्यक्ष आमचे श्रेयश कोळेकर असतात माझ्या बरोबर. या सगळ्यांच्या बरोबर आजची ही पत्रकार परिषद तुमच्या समोर हांवें दवरपाचो प्रयत्न केलेलो असा आणि पुनश्च एकदा सगळ्यांक विनंती असा की वारी माझ्या पांडुरंगाची ही वारी आम्ही यशस्वी करूच्या. सगळ्या भक्तजनांनी तितून महाजन असतले, ग्रामस्थ असतले, देवाचे उपासक असतले, सगळ्यांनी सहभागी जावचे. ते म्हापशा पुरतीच ना पूर्ण ज्यांका इच्छा असा पूर्ण गोंयाच्या लोकांक सुद्धा ज्यांका इच्छा असा की अशा वारीने आम्ही सहभागी जावचे तर सगळ्यांनी मोठ्या संख्येन सहभागी जावचे अशी पुनश्च एकदा सगळ्यांकडे विनंती करता. शतक महोत्सवीकडे पाऊल दवरतना नवीन आनी कितें योजना आसा फुडें भविष्यात? ना आम्ही शतकोत्सव चालू मोठ्या प्रमाणात चालू दवरलेलोच असा. त्याचबरोबर आमचो नियोजित जे उरलेले कार्यक्रम असतात ते भागवत सप्ताह असा तो नोव्हेंबर महिन्यात आम्ही भागवत सप्ताह 7 दिसांचो जातलो. तसेच आपले विठ्ठल मेळा म्हणून एक अनोखो असो एक आमचो जो कार्यक्रम असा विठ्ठल मेळा म्हणजे जेणेकरून गोंयांतली सगळी विठ्ठल मंदिरां आसा या विठ्ठल मंदिरांच्या पदाधिकाऱ्यांक आमंत्रित करप. तसेच वारकरी जे मंडळां आसा वारकरी मंडळांच्या प्रतिनिधींक आमंत्रित करप आणि एक विठ्ठल सोहळा ताका विठ्ठल मेळा म्हणून नाव दवरलेलो आसा आमी. तितून सगळ्यांक आमंत्रित करप जेणेकरून एक कोण तरी मोठ्या प्रमाणात व्हडलो एक प्रवचन हाडप, तितून प्रवचन सादर करप, सगळ्यांचो चर्चा सत्र दवरप अशा पद्दतीन ढोबळेचें स्वरूप आतापर्यंत निश्चित केलेले आसा आणि तो विठ्ठल मेळा सुद्धा मोठ्या उत्साहान साजरो करपाचो आमचो संकल्प आसा. आणि त्याचबरोबर एक महारुद्र अनुष्ठान सुद्धा आमचे एक नियोजित कार्यक्रमात आसा ते जातले. तशेंच आरोग्य शिबीर आसतले आमचे किंवा मेगा हेल्थ कॅम्प आसतलो. अशा प्रकारची जी शिबिरां सुद्धा आसा ती येणाऱ्या काळात या मंदिरातर्फे सगळ्यांच्या जनतेच्या त्यांका सेवा उपलब्ध जावची या दृष्टिकोनातून हे आम्ही आखलेले आसा. पंचकृषीतले बरे देवस्थान आम्ही तुमच्या देवस्थानाकडे पळयता बरे कार्य देवस्थान करता आम्ही रिपोर्ट केल्या पण तुमचे सामाजिक स्तराचे तुमच्या देवस्थानाचे किती योगदान? सामाजिक स्तराचे आम्ही आतापर्यंत म्हणजे आरोग्य शिबिरां घेतली जेणेकरून तुझ्या लोकांक तेजो आरोग्य शिबिराचे फायदो गावचो. जवळजवळ आम्ही गेली अनेक वर्सां आरोग्य शिबिरां घेता. आय चेकअप कॅम्प केले आम्ही. येवन लास्ट 2 वर्सां पयलीं आय चेकअप कॅम्प केले. त्याचबरोबर सगळ्यांक आम्ही चष्मा सुद्धा डिस्ट्रीब्यूट केले. म्हणजे आमकां आनी आम्ही विठ्ठल रुक्मिणी देवस्थान आनी कोणाक आम्ही सहकार्य घेता आणि अशा प्रकारच्यो योजना राबता. तशेंच आम्ही काही विद्यार्थ्यांक नोटबुक सुद्धा कितें आसात आम्ही ते सुद्धा दिता जे आमच्याकडे येवंक जाय. आणि तशेंच दर वर्सा जी आमची कार्तिकी एकादशीची पालखी आसता विठ्ठल रुक्मिणीची त्या दिसा रांगोळी स्पर्धा पण आकाशकंदील स्पर्धा अशा स्पर्धांचे आयोजन करता. आणि ही सगळ्यो स्पर्धा वाड्यावयले जे आमचे विठ्ठलवाडी युथ एसोसिएशन आसा ती गेली 52 वर्सां ही ज्यो स्पर्धा आसा कंटिन्यू चालू दवरलेली आसा. आणि ह्यो स्पर्धा टिकच्यो म्हणून विठ्ठल रुक्मिणी देवस्थान समिती तांकां नेहमी म्हणजे मदतीचो हात दिता. कित्याक ह्यो ज्यो कला आसा कलाकारांक एक प्रोत्साहन मेळचें आणि ह्यो स्पर्धा खंय बंद पडच्यो न्ही
म्हणून विठ्ठल रखुमाई देवस्थान समितीन सर्वसाधारण सभेत निर्णय घेतलो की असोसिएशना फाटल्यान आम्ही खंबीर उभे रावा आणि ह्यो स्पर्धा कंटिन्यू दवरा म्हणजे जेणेकरून जे ते कलाकारांक एक वाव मेळचो. तुमच्या देवस्थानात तशेंच आम्ही रांगोळी प्रशिक्षण शिबीर घेतलेले आसा. अनेक प्रश्न असा म्हणजे आम्ही गोंयांतल्या त्या देवस्थानाचे संबंधीत निगडीत इतले बात करता तुमच्या देवस्थानाचे अखंडतेचे वैशिष्ट्य कितें म्हणजे अखंडित रावले ते वाद नासतना. अखंडतेचे एकतेचे तुमचे वैशिष्ट्य कितें आम्ही वैशिष्ट्य म्हणजे कशें आसा न्ही, आम्ही आजपर्यंतची आमची कमिटी सगळ्यांक बरोबर करून वयपाचे म्हणजे अध्यक्ष कमिटी म्हणून आम्हीच फुडें न्ही आणि आम्ही कोणाक भेदभाव केन्नाच करिना. जातीचो भेदभाव ना आमच्या कडेन. तो हिंदू एकत्र येता, सगळ्या हिंदू समाजाक संघटीत घेऊन फुडें वता हे आमचें काम आसता. की एकदा अशें दिसता की अध्यक्षाक मातसो सायडीक रावूंक जाय, तो फुडें वयता दुसरो मनीस तर ताका फुडें वचोनी म्हणटा. म्हणूनच आयज आमच्या कडेन अभिमानान सांगता की आयज आमच्या कडेन महिलांची मोठ्या प्रमाणात शक्ती तयार आसा, युवकांची मोठ्या प्रमाणात शक्ती तयार आसा. आज फक्त देवस्थान समितीन कार्यक्रम आखपाची गरज आसा. कार्यक्रम अनाउन्स केलो की तो यशस्वी करप हे त्यांचें काम आसता. फक्त देवस्थान समिती कार्यक्रम आखप, त्याचे व्यवस्थित नियोजन करून दिवप, कार्यकर्ते आपुणच फुडें व्हरता. म्हणजे हांव इतको सांगता की त्या वेळाचे ज्या उत्सव आसा म्हणजे आता महाप्रसाद आसतलो, महाप्रसादाक कमिटीन पांयार पांय घालून सुशेगाद बसपाचो. थंय कार्यकर्ते येतले व्यवस्थित सगळे कसल्याच प्रकारचो सावळो गोंधळ नासतना नीट नेटकेपणान येतले, आपले काम करतले, सायडीक सरतले. ही खरी वैशिष्ट्य म्हणून सांगता. तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर